नमस्कार, मी अभिजित माळी. या अगोदर मी ट्रीटमेंट घेण्याच्या अगोदर मित्राचा सल्ला घेतला होता की न्यू हेअर रूट ट्रान्सप्लांट क्लिनिक औरंगाबादमध्ये नवीन जी काही संस्था आहे ती स्थापन झालेली आहे, ही ब्रँच आहे. आणि त्याचा मित्राचा रिझल्ट पाहिल्यानंतर मी इथे येऊन भेट दिली हॉस्पिटलला. तिथला पूर्ण स्टाफ कोऑपरेटिव्ह वाटला आणि त्या मित्राचा रिझल्टवरूनच मी इथं माझं ऑपरेशन करण्याची निर्णय घेतला आणि तो आज निर्णय सक्सेसफुल झालेला आहे आणि मी पूर्णपणे सॅटिस्फाईड आहे. जे काही डॉक्टर्सनी टेक्निकल स्टाफ सर्व सपोर्टिव्ह आहे आणि त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. तसं आता आजकाल बऱ्याचशा पेशंट्समध्ये संकल्पना असते की याचे खूप साईड इफेक्ट्स असतात हेअर ट्रान्सप्लांटचे वगैरे, तर तसं वर्षभरात तुम्हाला काही तसं जाणवलं का? नाही, साईड इफेक्ट तर मला काहीही जाणवले नाही. सुरुवातीचे 1-2 दिवस जे काही आहेत ते थोडासा होतो त्रास, पण त्याचे साईड इफेक्ट काहीही नाही आहेत की ही बिलकुल अफवा आहे. मला सुद्धा करण्याच्या अगोदर खूप जणांनी मित्रांनी म्हटलं होतं की याचे साईड इफेक्ट आहेत, करू नको. परंतु मी मित्राचा जे काही माझ्या मित्रांनी इथं अगोदर ऑपरेशन केलं होतं त्याचा रिझल्ट पाहिल्यानंतर मी इथं करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे साईड इफेक्ट बिलकुल नाही आहे. हेअर ट्रान्सप्लांट हे जे तुमचं झालं आहे हे कोणाला ओळखू येते का? नाही, आता नवीन जे माझे मित्र असतील किंवा नवीन जे काही माझे बाहेरचे विद्यार्थी असतील किंवा कोणी असेल, त्यांनी पाहिल्यानंतर त्यांना बिलकुल ओळखू येत नाही. किंवा आता जर समजा मी इथे 1 महिन्याला ज्यावेळेस भेट द्यायला येतो, आता जवळपास ऑपरेशन करून माझे 10 महिने झाले आणि ज्यावेळेस मी इथे येतो त्यावेळेस मला विचारतात की कोणासाठी आलात तुम्ही, कोणाला करायचं आहे ऑपरेशन. नवीन लोकांना बिलकुलही ओळखू येत नाही की हे मी ट्रान्सप्लांट केलेलं आहे म्हणून. सर्जरीच्या वेळेस काही त्रास वगैरे होतो का? नाही, असा काही त्रास नाही. सर्जरीच्या वेळेस बिलकुल त्रास होत नाही आणि ती सर्जरी करताना आपल्याला समजत सुद्धा नाही. ओव्हरऑल तुम्ही खुश आहात तुमच्या रिझल्ट पासून? हो, मी पूर्णपणे सॅटिस्फाईड आहे की मला जसं वाटलं होतं तसा रिझल्ट आलेला आहे आणि मी सर्व स्टाफवरती आणि डॉक्टर्स जे आहेत टेक्निकल त्यांचा आभारी आहे. थँक्यू. थँक्यू.